Hello student, welcome to my YouTube channel Saisamarth Maths Academy. Now in this video we are going to learn lesson 1.5 The Necklace Part 1 class 9th English. विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये लेसन नंबर 1.5 द नेकलेस हा गाई द मोपासा या लेखकांनी लिहिलेला अतिशय सुंदर असा प्रकारचा पाठ आपण शिकणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. द नेकलेस त्याला आपण रत्नहार असं म्हणतो. पार्ट 1. मॅथिल्डे वॉज अ प्रिटी अँड चार्मिंग गर्ल्स born as if by an error of fate into a family of clerk. मॅटिल्डा एक अतिशय सुंदर आणि आकर्षक मुलगी होती. मात्र तिचं कमनशीब की काय की म्हणून ती एका कारकुनाच्या कुटुंबामध्ये जन्माला आलेली होती. सी हॅड नो मीन्स ऑफ बिकमिंग नोन्स अंडरस्टूड लव ऑर बी वेडेड टू अँड ॲरिस्टोक्राट अँड सो सी लेट हरसेल्फ बी मॅरिड to a minor official at the Ministry of Education. त्यामुळे कुणी तिला ओळखावे, तिला समजून घ्यावे की जिच्यावर एक प्रकारे जीवापाड प्रेम करावे किंवा एखाद्या चांगल्या प्रकारच्या उच्च कुलीन व्यक्तीशी तिचं लग्न व्हावं असा काही तिचा योग तिच्या नशिबी नव्हता. म्हणून शिक्षण खात्यातील किंवा मंत्रालयातील एका कनिष्ठ कर्मचाऱ्याशी लग्न करण्यास तिने होकार दिला. सी ड्रेस प्लेनली because she had never been able to afford anything better. ती साधेसे कपडे घालायची कारण चांगले कपडे परवडणे तिला शक्य नव्हते. She suffered endlessly feeling she was entitled to all the luxurious of the life. पण आयुष्यातील सर्व चैनीच्या ज्या गोष्टी आहेत त्या मिळवायच्याला आपल्याला सुद्धा हक्क आहे असं वाटून ती अपार दुःख तिला त्या ठिकाणी व्हायचं. सी सफर्ड बिकॉज ऑफ हर शाबी पुअरली फर्निश्ड हाऊस. तर तिचे घर जुनाट आणि गैरसोयींनी भरलेलं होतं, त्यामुळे तिचे जीवन एक प्रकारे कष्टाचे होते. ऑल दीज थिंग्स दॅट अनॉदर वुमेन ऑफ हर क्लास वुड नॉट इवन हॅव नोटीस टॉर्मेंटेड हर अँड मेड हर रिसेंटफुल. तर या सर्व ज्या गोष्टी आहेत तिच्या स्तरातील दुसऱ्या एखाद्या स्त्रीला खटकल्याही नसत्या, पण तिला मात्र या गोष्टींचा खूप त्रास व्हायचा आणि चीड यायची. सी ड्रीम ऑफ अ ग्रँड पाल्शियल्स मॅन्शन्स विथ अ वास्ट रूम अँड इन्व्हायटिंग द स्मॉलर रूम्स परफ्यूम फॉर आफ्टरनून चॅट विथ अ क्लोज फ्रेंड. जिथे प्रशस्त खोल्या असतील, हव्याशा छोट्या खोल्या असतील, ज्या जवळच्या मित्रमैत्रिणींसोबत आपण दुपारच्या निवांत गप्पांसाठी एक प्रकारे सुहासाने भरून गेलेल्या असतील, अशा एखाद्या भव्य राजमहालासारख्या घराचे स्वप्न ती नेहमी पाहत असे. 8. सी हॅड नो रिच ड्रेस, नो ज्वेल्स, नथिंग अँड दीज वेअर द ओनली थिंग्स सी लव. मात्र तिच्याकडे यापैकी काहीच नव्हते. ना महागडे कपडे होते किंवा दागदागिने, आणि तरीही याच सर्व गोष्टींची तिला प्रचंड आवड होती. सी वॉन्टेड टू मच टू चार्म टू बी द इन्व्हायू टू बी द सॉट आफ्टर. तिला आकर्षक वस्तूंचा अगदी हेवा वाटेल अशा सर्व उंची ज्या गोष्टींचा तिला एक प्रकारचा हव्यास होता. सी हॅड अ रिच फ्रेंड, अ फॉर्मर स्कूलमेट ॲट द कन्व्हेंट whom she avoided visiting because afterward she would weep with regret, despair and misery. तिची कॉन्व्हेंट शाळेतील एक श्रीमंत बालमैत्रीण होती, पण तिला भेटणे ती टाळायची कारण भेटल्यानंतर तिला आपले हाल एक प्रकारे आठवून स्वतःविषयी कीव किंवा निराशा आणि दुःख वाटून तिला रडू यायचं. वन इव्हिनिंग हर हजबंड केम होम विथ ॲन एअर ऑफ ट्रम होल्डिंग अ लार्ज इन्व्हॉल्व इन हिज हँड. एके दिवशी संध्याकाळी तिचा नवरा विजयी मुद्रेने घरी आला. त्यांच्या हातात एक मोठा प्रकारचा लिफाफा होता. लुक, ही सेड, हिअर्स समथिंग फॉर यू. हे बघ, तो म्हणाला की तुझ्यासाठी मी काय आणलं. सी टोर ओपन द पेपर अँड ड्रीव आउट अ कार्ड ऑन विच वॉज प्रिंटेड द वर्ड. तिने ते पाकिट फोडलं आणि त्यातून एक पत्रिका बाहेर काढली,
त्यावर छापलेलं होतं, द मिनिस्टर ऑफ एज्युकेशन अँड मादाम जॉर्जेस रेम्प्युन्यू रिक्वेस्ट द प्लेजर ऑफ मिसेस अँड मिस लॉयझेल कंपनी ॲट द मिनिस्ट्री ऑन द इव्हिनिंग ऑफ द मंडे जानेवारी 18th. माननीय शिक्षण मंत्री आणि मादाम जॉर्ज रेम्युन्यू जे आहेत ते सोमवारी दिनांक 18 जानेवारी रोजी सायंकाळी श्रीयुत व श्रीमती लॉयझेल यांना मंत्रालयामध्ये उपस्थित राहण्यासाठी स्नेहपूर्वक आमंत्रण देत आहेत. इन्स्टेड ऑफ बीइंग डिलायटेड ॲज हर हजबंड हॅड होप, सी थ्रू द इन्व्हिटेशन ऑन द टेबल resentfully and muttered, what do you want me to do with that, and what do you expect me to wear if I go. परंतु तिच्या नवऱ्याच्या अपेक्षेप्रमाणे तिला आनंद होण्याऐवजी चिडून तिने निमंत्रण पत्रिका टेबलावर फेकून दिली आणि एक प्रकारे ती रडली आणि मी याचं काय करावं असं तुमचं म्हणणं आहे, आणि जर जायचं असेल तर मी काय म्हणजे कपडे घालावे अशी तुमची अपेक्षा आहे अशी ती म्हणायला लागली. ही हॅडंट थॉट ऑफ दॅट, ही स्टॅमर्ड, व्हाय द ड्रेस यू गो टू द थिएटर्स इन, इट सीम्स व्हेरी नाईस टू मी. त्याने त्या गोष्टीचा विचारच केला नव्हता. तो एक प्रकारे चाचरत तो म्हणाला, का बरं थिएटरमध्ये जाण्यासाठी जो ड्रेस तू घालतेस तो माझ्या मते खूपच छान आहे असं तो म्हणाला. ही स्टॉप stunned, distressed to see his wife crying. He shuddered. What's the matter? Let us see, Mathilde, how much would a suitable dress cost? पण आपल्या बायकोला रडताना पाहून तो दुःखी झाला आणि स्तब्ध होऊन तिच्याकडे पाहतच राहिला. काय झालं मॅटिल्डा असं तिला म्हणाला. आपण बघू काय करता येईल ते. एखाद्या योग्य ड्रेसची काय किंमत असेल तो एक प्रकारे चाचपरत म्हणाला. सी थॉट for a moment, computing the cost and also wondering what amount she could ask for without an immediate refusal. तिने क्षणभर विचार केला की किमतीचा हिशोब केला आणि त्वरित नकार येऊ नये म्हणून नक्की किती किंमत सांगावी याचा ती विचार करू लागली. At last she answered hesitantly, I don't know exactly, but I think I would do it with a 400 फ्रान्स. शेवटी ती घुटमळत म्हणाली, मला नक्की माहिती नाही पण बहुतेक 400 फ्रँकमध्ये मी जमवून घेईल. ही टर्न अ लिटल पेल बिकॉज ही हॅड बीन सेविंग दॅट एक्झॅक्ट अमाऊंट टू बाय अ गन फॉर अ हंटिंग समर इन द कंट्री नियर द नांतेर विथ अ फ्यू फ्रेंड्स. त्याचा चेहरा थोडा उतरला कारण बरोबर तेवढेच पैसे काही मित्रांबरोबर नांतेर जवळच्या एका प्रदेशामध्ये उन्हाळ्यातील शिकारीसाठी बंदूक विकत घेण्यासाठी त्याने राखून साठवून ठेवलेले होते. हाऊएव्हर ही सेड, व्हेरी वेल, आय कॅन गिव्ह यू 400 फ्रान्स. तरी तो म्हणाला, ठीक आहे मी तुला 400 फ्रँक देतो, बट ट्राय अँड गेट रिअली ब्युटिफुल ड्रेस. पण एखाद्या खरोखर सुंदर असा ड्रेस तू विकत घे. The day of the party drew near and Madame Loisel seemed sad, restless, anxious, thought her dress was ready. तिचा ड्रेस तयार होता पण तरीही पार्टीचा दिवस जसा जवळ येऊ लागला तशी मादाम लॉयझेल दुःखी, अस्वस्थ आणि बैचीन होऊ लागली. One evening her husband said to her, What's the matter? You have been acting the strange these last 3 days. एके सायंकाळी तिचा नवरा तिला म्हणाला, काय झालंय, गेले 3 दिवस तू विचित्र वागत आहेस. सी रिप्लाय, आय एम अपसेट दॅट आय हॅव द नो ज्वेल्स, नॉट अ सिंगल स्टोन टू विअर. माझ्याकडे दागिने नाहीत, घालायला एकही मौल्यवान रत्न नाही म्हणून मी दुःखी आहे असं ती म्हणाली. आय वुल्ड रॅदर नॉट गो टू द पार्टी. त्यापेक्षा पार्टीला न गेलेलं बरं असं उत्तर तिने दिलं. You could wear the flowers, he said. They are very fashionable at this time of year. तू फुलं माळू शकतेस, तो म्हणाला. सध्याच्या काळामध्ये त्याची फॅशन आहे. She was not convinced. तिची काही समजूत पटेना. The next day she went to her friend's house and told her of her distress.
दुसऱ्या दिवशी ती तिच्या मैत्रिणीकडे गेली आणि तिने आपली व्यथा तिला सांगितली. मादाम फॉरेस्टियर वेंट टू हर मॅरिडर wardrobe, took out a large box, brought it back, opened it, and said to Madame Loisel, choose my dear. मादाम फॉरेस्टियर आपल्या आरशाच्या कपाटापाशी गेली. त्यातून तिने एक मोठी पेटी बाहेर काढली आणि ती घेऊन ती परत आली आणि मादाम लॉयझेलला म्हणाली, यातून निवड कर माझ्या लाडके, असं तिला म्हणाली. फर्स्ट मॅथेल्ड सॉ सम ब्रेसलेट, देन अ पर्स नेकलेस. मॅथेल्डने प्रथम सोन्याच्या काही जे कंकणे होते ती पाहिली. सी ट्राईड ऑन द ज्वेलरी इन द मिरर. तिने ते दागिने आरशामध्ये बघून घालून सुद्धा पाहिले. सी केप्ट आस्किंग, यू हॅव नथिंग एल्स. आणखी काही नाही का तुझ्याकडे, ती विचारत राहिली. व्हाय यस बट आय डोंट नो व्हॉट यू लाईक. आहेत ना, पण तुला नक्की काय आवडेल ते मला ठाऊक नाही. सडनली सी डिस्कवर्ड इन अ ब्लॅक स्टीन बॉक्स अ सुपर्ब डायमंड नेकलेस अँड हर हर्ट बिगॅन टू बीट विथ अ अनकंट्रोल्ड डिझायर. अचानक तिला एका काळ्या सॅटिनच्या पेटीमध्ये एक अप्रतिम अशा प्रकारचा रत्नहार दिसला आणि अनावर एक प्रकारे अभिलाषेने तिचे हृदय एक प्रकारे धडधडू लागले. हर हँड्स ट्रम्बल्ड ॲज सी टूक इट. थरथरत्या हाताने तो हार तिने उचलला. सी फॅस्टन इट अराउंड हर नेक अँड स्टूड लॉस्ट इन इस्टेन्सी हॅज सी लुक ॲट हरसेल्फ. तर आपल्या गळ्याभोवती तो हार तिने गुंफला आणि हर्षभरित नजरेने ती स्वतःकडे एक प्रकारे स्मित होऊन पाहतच राहिली. देन सी आस्क एनिक्झेसली हेसिस्टेटिंग, वुल्ड यू लेंड मी धिस, जस्ट धिस. मग तिने हळूच एक प्रकारे घाबरत घाबरत विचारले की फक्त एवढाच हार घालायला देशील का मला? वाय यस ऑफकोर्स. हो का नाही, नक्की देईन. सी थ्रू हर आर्म्स अराउंड हर फ्रेंड नेक रॅप्च्युरसली, देन फ्लेड विथ हर ट्रेजर. तिने अत्यंत आनंदाने आपल्या मैत्रिणीला मिठी मारली आणि तो आपला एक खजिना घेऊन ती झपाट्याने निघून गेली. द डे ऑफ द पार्टी अराइव्ह. अखेर पार्टीचा दिवस उगवला. मादाम लॉयझेल वॉज अ सक्सेस. मादाम लॉयझेलला मोठे यश मिळाले. सी वॉज प्रिटियर दॅन ऑल द अदर्स वुमॅन, इलिगंट, ग्रॅसियस, स्माइलिंग अँड फुल ऑफ जॉय. ती एक प्रकारची लावण्यवती, आकर्षक आणि खुश होतील आणि इतर सर्व स्त्रियांच्या तुलनेत सर्वात देखणीही दिसत होती. सी डान्स वाईडली विथ फॅशन्स, फॉरगेटिंग द एव्हरीथिंग इन द ट्रम ऑफ हर ब्युटी अँड सक्सेस, फ्लोटिंग इन अ क्लाउड्स ऑफ हॅपीनेस. तिच्या सौंदर्याच्या आणि विजयाच्या अत्यंत आनंदामध्ये बेभान होऊन ती एक प्रकारे मुक्तपणे नाचत होती. यशाच्या सुखाच्या लाटांवर जणू तरंगत होती. मॅथेल्ड अँड हर हजबंड लेफ्ट ॲट अबाउट 4 o'clock इन द मॉर्निंग. त्याच्यामध्ये पहाटे 4 वाजता मॅटिल्डा आणि तिचा जो नवरा आहे तिथून निघाले. वेन दे वेअर फायनली इन द स्ट्रीट दे कुल्ड नॉट फाइंड अ कॅब. ते रस्त्यावर येऊन पोहोचले तरी त्यांना एकही टॅक्सी त्या ठिकाणी मिळत नव्हती. दे वॉक डाऊन टुवर्ड द सीन टिल दे फाउंड वन. सीनच्या दिशेने ते चालू लागले तेव्हा अखेर त्यांना एक टॅक्सी मिळाली. दे वेअर ड्रॉप ऑफ ॲट देअर डोअर इन द रू द मार्टर्स अँड सॅडली इट वॉज ऑल ओव्हर फॉर हर. रू द मार्टर्स येथील त्यांच्या घराच्या दारापाशी टॅक्सीने त्यांना सोडलं आणि अखेरीस तिच्यासाठी त्या सर्व गोष्टींची सांगता झाली. इन फ्रंट ऑफ द मिरर सी टूक अ फायनल लुक ॲट हरसेल्फ इन ऑल हर ग्लोरी. तर आरशासमोर पुन्हा एकदा अभिमानाने तिने स्वतःला न्याहाळलं. बट सडनली सी अटर्ड अ क्राय. परंतु ती एकदम किंकाळली. सी नो लॉंगर हॅड द नेकलेस अराउंड हर नेक. तिच्या गळ्यामध्ये तो रत्नहार गायब झालेला होता. व्हॉट इज द मॅटर आस्क हर हजबंड. काय झालं तिच्या नवऱ्याने तिला विचारलं. सी टर्न टुवर्ड हिम पॅनिक स्ट्रिकन. आय नो लॉंगर हॅव मादाम फॉरेस्टियर नेकलेस.
मी माझ्याकडे तो मादाम फॉरेस्टियरचा हार नाही. त्याच्याकडे वळून घाबरून ती म्हणाली. ही स्टूड अप डिस्ट्रॉट. व्हॉट, हाऊ, दॅट्स इम्पॉसिबल. तो गोंधळून उभा राहिला. काय, कसं, हे शक्य नाही असं तो म्हणाला. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे द नेकलेस याचा पार्ट 1 आपला पूर्ण कंप्लीट झालेला आहे. पार्ट 2 हा मी पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी शेअर केलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू मित्रांनो.